नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एक संधी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की महाराष्ट्र सर्कलसाठी ग्रामीण डाक सेवक पदाची भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे. मित्रांनो, त्यासाठीचं एक नवीन नोटिफिकेशन हे वेबसाईटवर आलेलं आहे. मित्रांनो, त्यामध्ये अर्ज करण्याची दिनांक जो आहे तो वाढलेला आहे. काय आहे नवीन नोटिफिकेशन हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला जायचं आहे की वेबसाईटवर जायचं आहे मित्रांनो. महाराष्ट्र ग्रामीण डाक सेवक पदाची जी भरती प्रक्रिया आहे, जी ज्या वेबसाईटच्या माध्यमातून होत आहे त्या वेबसाईटचं नाव आहे appost.gds online. या वेबसाईटला तुम्हाला जाऊन व्हिजिट करायचं आहे. मित्रांनो, वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला या प्रकारचा इंटरफेस त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. त्यामध्ये मित्रांनो तुम्ही खाली बघू शकता की इम्पॉर्टंट डेट्समध्ये देण्यात आलेलं आहे की तुम्हाला त्या ठिकाणी एक नवीन नोटिफिकेशन बघायला मिळेल की महाराष्ट्र सर्कल लास्ट डेट इज एक्सटेंडेड अप टू 10/6/2021. मित्रांनो, हे नवीन नोटिफिकेशन या ठिकाणी आले आहे. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची या अगोदरची जी तारीख ती होती मित्रांनो, एंड डेट त्या ठिकाणी होती 26 मे 2021. त्यामध्ये आता 15 दिवसाची वाढ करण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि हे ऑनलाईन अर्ज करण्याची जी डेट आहे ती त्यामध्ये 10 जूनपर्यंत तुम्हाला या ठिकाणी आता ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. मित्रांनो, जे कोणी मित्र असतील तुमचे ते अर्ज करायचे आणि आणखी त्यांचा अर्ज करायचा बाकी असेल किंवा वेबसाईटवर लोड असल्यामुळे त्यांना अर्ज करता आला नाही असे तुमचे जे जवळपास कोणी असेल तर त्यांना तुम्ही सांगू शकता मित्रांनो की यामध्ये काही दिवसाची आता वाढ करण्यात आली आहे. ज्यांनी ऑनलाईन अर्ज करायचा त्यांचा राहिला असेल मित्रांनो, ते अजूनही अर्ज करू शकतात. मित्रांनो, तुम्ही जर वेबसाईटवर लोड असला तर शक्यतो तुम्ही काय करा मित्रांनो, थोडं रात्री उशिरापर्यंत तुम्ही थांबून आणि त्यावेळेस तुम्ही अर्ज करा मित्रांनो. शक्यतो 10च्या नंतर तुम्ही ऑनलाईन अर्ज करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा ऑनलाईन अर्ज व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी सबमिट होईल. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज हा 3 स्टेपमध्ये करायचा आहे. त्यामध्ये सगळ्यात प्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करायचं आहे मित्रांनो. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी फीस पेमेंट त्या ठिकाणी करायचं आहे. आणि फी पेमेंट केल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी अप्लाय ऑनलाईन करून त्या ठिकाणी तुमचे प्रिफरन्स त्या ठिकाणी तुम्हाला भरायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे तुम्हाला माहितीच असेल मित्रांनो. पण वेबसाईटवर लोड असल्यामुळे तुमचा ऑनलाईन अर्ज किंवा आणि कोणत्याही कारणामुळे तुमचा ऑनलाईन अर्ज भरला नसेल अजून, तर तुम्ही अजूनही अर्ज करू शकता. त्यामध्ये मुदत वाढ त्या ठिकाणी तुम्हाला मिळालेली आहे. तर हे नवीन नोटिफिकेशन तुम्ही वेबसाईटला जाऊन बघू शकता मित्रांनो. यामध्ये की तुम्हाला वाढ मिळाली आहे, मुदत वाढ त्या ठिकाणी मिळाली आहे मित्रांनो. हीच होती संपूर्ण माहिती. यासाठी तुम्हाला मी हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देशच हा होता की मित्रांनो कळावे की यामध्ये वाढ करण्यात आली आहे. अनेक मित्र डेट संपल्यामुळे निराश झाले होते की आता ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, वेबसाईटवर लोड असल्यामुळे त्यांचा फॉर्म सबमिट झाला नाही. त्या ठिकाणी आता त्यांनासुद्धा आता ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर माहिती युजफुल वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांनाही सुद्धा याबद्दल माहिती होईल की ऑनलाईन अर्ज त्यांना अजूनही करता येतोय. ओके.